भगवद्गीतेमध्ये एक खूप सुंदर असं वचन आहे, ते असं आहे की एक फूल सुगंध देतं, मध देतं आणि आपलं जीवन कार्य संपल्यानंतर अगदी सहजपणे गळून जातं. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम टर्निंग पॉईंट्समधल्या आफ्टर द प्रेसिडेन्सी या भागामध्ये अगदी सुरुवातीलाच हा भाग नमूद करतात, याचा उल्लेख करतात. आपलं कार्य संपल्यानंतर अगदी किती सहजपणे डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांनी राष्ट्रपती पाहून सोडलं. खरंच आहे मित्रो, नाहीतरी आपण बातम्यामध्ये नेहमी बघतोच ना, मंत्री असेल, आमदार असेल, खासदार असेल, त्याने मिळालेले सरकारी बंगले जे आहेत ना, ते असे सहजासहजी नाही सोडत. ते बंगले सोडायला अजिबात तयार होत नाही. जोपर्यंत ती न्यूज, जोपर्यंत त्याचा बोभाटा होत नाही, तोपर्यंत ते बंगले सोडायला कधीही तयार नसतात. या सर्वांवर माझ्या दृष्टीनं एकच शब्द आहे आणि तो शब्द म्हणजे मोह आणि लालच. आफ्टर द प्रेसिडेन्सी या भागात डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम लिहितात, राष्ट्रपती झाल्यावर अगदी सुरुवातीच्या काळामध्ये त्यांना आपला हा देश पूर्णपणे बघायचा होता. या देशाचे लोक, ज्या मातीत त्यांचे हात राबले ती माती, त्यांचं राहणीमान, त्यांची जीवनशैली, थोडक्यात काय त्यांचं जीवन अगदी जवळून त्यांना पाहायचं होतं. पाहायचं काय मित्रो, आपण म्हणू शकतो त्यांना अनुभवायचं होतं. कारण राष्ट्रपती होण्याअगोदर त्यांचा जवळजवळ सर्वच काळ वर्ग असेल, पुस्तक असेल, संशोधन असेल यामध्येच गेला होता. आता एक राष्ट्रपती म्हणून त्यांची गरज होती ती या देशाला एका व्यापक दृष्टीनं बघायची. नाहीतरी मित्र हो, देश म्हणजे काय असतं? देश म्हणजे नसतात नुसत्या नकाशावरील रेषा. त्यावर दिसणारे राज्याचे विविध रंग. खरा देश असतो तो माणसाच्या जगण्यात त्यांचं आयुष्य झेलण्याच्या झुंजीत. आणि तो डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांना राष्ट्रपती झाल्यानंतर बघायचा होता. म्हणून तर मित्रो, गांधीजीने सुद्धा आफ्रिकेतून ज्यावेळेला ते भारतात परतले त्यावेळा त्यांनी या देशाचा रेल्वेने प्रवास केला. कारण त्यांना या देशातली माणसं समजून घ्यायची होती, त्या माणसांच्या समस्या त्यांनी जाणल्या आणि त्यामुळेच गांधीजींचे पाय हे नेहमीच मातीचे राहिले आहेत. आजच्या पुढाऱ्यासारखा त्यांचा अनुभव कधीच त्या कॅमेऱ्याच्या फ्रेम इतकाच मर्यादित कधीच राहिला नाही मित्रो. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांनीसुद्धा केवळ 10 महिन्यामध्ये सर्व राज्यांना भेटी दिल्या. आउटलुक या जगप्रसिद्ध मासिकानं असं डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या दौऱ्याबाबत म्हटलेलं आहे. त्याने असं लिहिलेलं आहे, एखादा राष्ट्रपती आपल्या पाच वर्षाच्या काळामध्ये जेवढं एखाद्या राज्यांना भेटी देऊ शकत नाही, ते काम डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांनी केवळ 10 महिन्यामध्ये केलं. पण एक सल मात्र डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या मनात अगदी कायमचा राहिला आणि तो सल होता की अगदी त्यांच्या घराच्या बाजूला म्हणजे केरळच्या बाजूलाच असलेल्या लक्षद्वीप या ठिकाणी ते जाऊ शकले नाही आहेत. ही एक खंत त्यांच्या मनामध्ये आयुष्यभर राहिली आणि ती अत्यंत प्रामाणिकपणे त्यांनी टर्निंग पॉईंट्समध्ये नमूद केलेली. दूरदृष्टी असणाऱ्या माणसांना कदाचित जवळचं काहीच दिसत नसावं, त्यामुळेच तर गांधीजींना कुठे हरिलाल दिसला. आपल्या या संपूर्ण दौऱ्यामध्ये त्यांनी लोकांना जवळून अनुभवायचा प्रयत्न केला. त्यांची सुखं असतील, त्यांची दुःखं असतील, त्यांचं साधेपण असेल, त्यांचं प्रेम असेल, हे सर्व एका भारतीयत्वात सामावलेलं होतं. ते सिंहावलोकन करतात ना, त्यावेळेला त्यांना 2 गोष्टींचं एक विलक्षण समाधान आहे मित्रो. एकंदरीतच भारताचा तरुण असा हिरमुसलेला आणि निराशावादी वाटत होता. ज्या क्षणी त्यांनी राष्ट्रपती पदाची सूत्र हातात घेतली तेव्हापासून त्यांनी या सर्व तरुणांच्या डोळ्यामध्ये एक स्वप्न पेरायला चालू केलं आणि त्यांच्या लक्षात आलं की त्यांच्या राष्ट्रपतीपदाचा काळ संपता संपता त्यांचा कार्यकाळ संपोपर्यंत तो असा अगदी उत्साही
साहसी आणि डोळ्यामध्ये स्वप्न नाचवणारा होता. अगदी ज्याला आपण फुल ऑफ पॉझिटिव्हिटी म्हणता येईल असा तरुण होता. त्याचं एकच कारण होतं मित्रो, त्याचं एकच कारण होतं कारण एपीजेंनी त्यांच्या मनात केलेली मशागत. आणि अशा मशागतीनंतर फुलांचा बहर आला नसता तरच एखाद्याला नवील वाटलं असतं. इथल्या तरुणांना आता समृद्ध भारत पाहायचा होता, समृद्ध भारतामध्ये त्यांना राहायचं होतं, त्यासाठी मेहनत करायची होती आणि त्यासाठी प्रसंगी खपायचंसुद्धा होतं. मित्रो, स्वप्नांचे अवशेष व्हायला वेळ लागत नाही. मित्रो, स्वप्नांचे अवशेष व्हायला वेळ लागत नाही आहे, पण तोपर्यंत कुणीतरी त्या स्वप्नांवर आरूढ होऊन संधी साधतो आणि मग त्या स्वप्नांचं मोहक शिल्प व्हायच्याऐवजी त्याचे भग्नावशेष होतात. कुठल्याही राष्ट्राचा इतिहास असाच लिहिला जातो मित्र. तसं आपण जर पाहिलं तर डॉक्टर APJ अब्दुल कलाम यांचं राष्ट्रपतीपद म्हणजे भारतीय राजकारणाच्या प्रवासातील एक नितांत सुंदर पडाव होता. भारतीय लोकशाहीचं ते एक उत्तम उदाहरण होतं. भारतीय संस्कृतीचा तो एक लोभसवाना कवडचा होता. राष्ट्रपतीपदाच्या अगोदर आणि नंतर काय, डॉक्टर APJ अब्दुल कलाम यांचं एकच होतं, एखादा वर्ग, ढीगभर पुस्तकं, संशोधन आणि स्वप्नांचा सरीपाठ. राष्ट्रपती APJ अब्दुल कलाम यांनी आपल्या कार्यकालात जे म्हणून काही फासे फेकले असतील ते स्वप्नपूर्तीचे समाधान देऊन गेले. पण त्यांचं स्वप्न हे मानवतेचं स्वप्न होतं, ते भारतापुरतं मर्यादित नव्हतं, अख्ख्या मानवजातीच्या कल्याणाचं ते स्वप्न होतं, मानवतेचं, तिच्या कल्याणाचं होतं. राष्ट्रपतीपदाच्या काळानंतरही चालू ठेवलं, आता फक्त ती ठिकाणं बदलली होती. कधी अण्णा युनिव्हर्सिटी चेन्नई, कधी IIIT हैदराबाद, कधी पंत युनिव्हर्सिटी ऑफ ॲग्रिकल्चर, कधी दिल्ली युनिव्हर्सिटी, तर कधी मग BHU अर्थात IIM अँड IIT तर होत्याच होत्या. एकंदरीतच देशात आणि जगभरात, मग ते USA असो, UK असो, इस्रायल असो, कॅनडा असो, आयर्लंड असो, तैवान असो किंवा रशिया असो, UAE असो किंवा मग ऑस्ट्रेलिया असो, अरे सगळं जग तर संपलं का. या सर्व ठिकाणी त्यांनी आपल्या स्वप्नाचं म्हणजेच समृद्ध भारताचं स्वप्न पेरलं. आवर्जून त्यांनी एक गोष्ट मात्र सर्व ठिकाणी सांगितली, एकमेकांच्या सहकार्याशिवाय कुठलेही स्वप्न कुणालाही पूर्ण करता येणं शक्य नाही हे त्यांनी पटवूनही दिलं. या काळामध्ये त्यांनी जवळजवळ 1200 प्रोग्राम्स अटेंड केले आणि जवळजवळ 1500,000 तरुणांशी त्यांनी संवाद साधला. खरं तर ही स्वप्नवत वाटणारी गोष्ट आहे, पण ती खरी आहे. हे त्यांनी सर्व केलं प्रचंड बिझी असताना, पण त्यांनी कधीही सांगितलं नाही की मी किती तास काम करतो. मित्र हो, त्यांनी हाताळलेले विषयसुद्धा किती वेगवेगळे आहेत बघा. अगदी आपण त्या विषयावरती नजर जरी टाकली ना तरी आपल्याला चक्कर येईल असं आहे. त्यांनी हाताळलेले विषय, उदाहरणार्थ पंत ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीमध्ये ते एक्सपेरिमेंटल फार्मिंग होती बोलायचे, IIT खरगपूरमध्ये लिडरशिप अँड सोशल ट्रान्सफॉर्मेशनविषयी बोलायचे, IIIT हैदराबादमध्ये त्यांनी इन्फॉर्मेशन अँड टेक्नॉलॉजी हा विषय हाताळला, BHU आणि अण्णा युनिव्हर्सिटीमध्ये त्यांनी रुरल इकॉनॉमीविषयी व्याख्यान दिलं, आणि अमेरिका हे फक्त एक उदाहरण आहे मित्रो, अमेरिकेच्या गॉटम कॉलेज ऑफ बिझनेस अँड इकॉनॉमिक्समध्ये त्यांनी चॅलेंजेस ऑफ नॅशनल अँड इंटरनॅशनल इकॉनॉमिक डेव्हलपमेंट याविषयी व्याख्यानं दिली. या विश्वाच्या निर्मितीपासून प्रत्येकाला दिवसाचे 24 तासच भेटलेले आहेत. कुणाच्या वाट्याला कधी 20 तास आणि कुणाच्या वाट्याला कधी 25 तास असे कधी आले नाहीत. ते दारिद्र्य असेल, गरिबी असेल, कुणी श्रीमंत असेल, कुणी अतिश्रीमंत असेल, किंवा अगदी फोर्ब्सच्या यादीत जरी तुमचं नाव असेल तरीसुद्धा प्रत्येकाला मिळालेत ते फक्त दिवसाचे 24 तास. या 24 तासाचं कुणी सोनं केलं आणि ते सोन्यासारखे चमकले, कुणी या 24 तासाची
माती केली आणि त्यांनी माती खाल्ली. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांनी या 24 तासाचं सोनं केलं आणि म्हणूनच त्यांच्या व्यक्तिमत्वाला एक झळाळी प्राप्त झाली. मित्रो, तुम्हाला एक किस्सा सांगतो. किस्सा असा आहे मित्रो की आय ए एसची तयारी करणाऱ्या एका मुलाला कुणीतरी विचारलं, तू किती अभ्यास करतोस? तो म्हणाला, असं काही नाही आहे, मी ज्या वेळेला जागा असतो त्यावेळेला मी अभ्यास करतो, फक्त झोपेमध्ये अभ्यास करत नाही. मग लगेच त्या खवचट माणसाने, बहुतेक प्राध्यापक असावा, त्या खवचट माणसाने पुन्हा त्याला एक प्रश्न केला, मग मला सांग तू झोपतोस किती वेळ? त्यावेळी त्या आय ए एसची तयारी करत असणाऱ्या मुलानं सांगितलं, ज्या वेळेला झोप येईल त्यावेळेला मी झोपतो. मित्र हो, एपीजेने हेच केलं. एपीजेने हेच केलं आणि हेच सांगितलं की उघड्या डोळ्याने स्वप्न बघा की नक्की सत्यात उतरतील. आता आपण एकच काम करा, आता आपण कीप वॉचिंग अँड स्टे कनेक्टेड, एवढंच सांगणार ना, बाकी काय.